वेंगुर्ले तालुक्यात काल शुक्रवारी सायंकाळी अवकाळी पावसानं थैमान घातलं। वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या घरावर पडून मोठं नुकसान झालंय। तर अंतिम टप्प्यात काढणीला आलेला आंबा पिकाचंही मोठं नुकसान झालंय। काही ठिकाणी आंबा कलम मोडून नुकसान झालंय। पाहूयात। शुक्रवारी वेंगुर्ले तालुक्यात झालेल्या अवकाळी वादळी वाऱ्यासहित पावसामुळे नागरिक, शेतकरी, बागायतदारांचं मोठं नुकसान झालं। अंतिम टप्प्यातील काढणीला आलेले आंबा पीक वादळी वाऱ्यामुळे जमिनीवर पडून नुकसान झालं, तर आंबा कलमाच्या फांद्याही मोडून पडल्या। तसंच तालुक्यातील मातोंड, होडावडा, तुळस, मठ आदी भागात घरावर झाडं पडून मोठं नुकसान झालं। मठ सिद्धार्थनगर येथील मालती अप्पा मडकर, पार्वती सदाशिव मडकर आणि विमल आत्माराम मडकर यांच्या घरावर वडाचं झाड तसंच माडाचं झाड पडून प्रचंड मोठं नुकसान झालं। त्यामुळे घराची कौले, पत्रे फुटून घराच्या भिंतींना सुद्धा धोका निर्माण झाला। ही तिन्ही कुटुंब अत्यंत गरीब असल्यानं त्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मठ उपसरपंच सोनिया उमेश मडकर यांनी केली आहे। तसंच या पावसामुळे मातोंड होडावडा अंतर्गत रस्त्यावर जांभळीजवळ अकेशिया झाड पडून रस्ता बंद झाला होता। ग्रामस्थांनी जेसीबीच्या सहाय्यानं रस्ता मोकळा केला। मातोंड काजरीमळा येथील विलास भगवान घुगुळे यांच्या घरावरची कौलं उडून जाऊन घराचं नुकसान झालंय। गाव परवाडी दीपक पावणोजी यांच्या घरावर झाड पडलं आणि सर्व कौलं फुटली। तसंच होडावडा आरोग्य उपकेंद्रावर झाड पडून नुकसान झालं। तुळस येथील सोनू लक्ष्मण आरमारकर यांच्या घरावर आंब्याचं झाड पडून नुकसान झालंय। तुळस विविध कार्यकारी सोसायटी इमारतीवरील छप्पर उडून गेलं। तुळस येथील सतीश शशिकांत तुळसकर यांच्या घरावर आंबा व माडाचे झाड पडून नुकसान झालं। मातोंड बामणाचे टेमवाडी येथील राहुल प्रभू यांच्या घरावरची कौल उडून गेली। या वादळी पावसामुळे वेंगुर्ले तालुक्यात लाखोंचं नुकसान झालंय। ठिकठिकाणी महसूल विभागामार्फत पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती तहसीलदार ओमकार उतर यांनी दिली आहे। नमस्कार, मी अनंत रामचंद्र परब, तुळस ओढखोल। काल झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि वाऱ्यामुळे आमचं अतोतान नुकसान झालेलं आहे। काल चक्रीवादळ आलं आणि आंब्याची मोठी झाडं उन्मळून पडली, काही झाडं मोडून पडली। पहा, मोठं झाड आहे, जवळजवळ 30-40 पेटाचं झाड मोडून पडलेलं आहे। आणि एवढी मोठी झाडं आता परत जरी लावली तरी ती एवढी झाडं होऊ शकत नाही, असं आमचं नुकसान हे झालेलं आहे। आता जरी झाडं लावली तर ती सुट्टी होतील, कारण हे मोठं झाड आहे आणि अशी झाडं आमची मोठ्या प्रमाणात मोडून पडलेली आहे। तसेच या गावातील जवळजवळ 10-15 शेतकऱ्यांची अशी आंब्याची बाग आहे, ती झाडं उन्मळून पडलेली आहेत, मोडून पडलेली आहेत। मी शासनाला विनंती करतो की आम्हाला या झाडांचे पंचनामे करून तात्काळ मदत द्यावी। पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी या झाडांचे पंचनामे करण्याचे आदेश द्यावे आणि आम्हाला नुकसान भरपाई मिळवून द्यावी। शासनाने आम्हाला नुकसान भरपाई द्यावी।